बाहेर उन्हाळा खूप वाढलाय, खूप गरम होतंय, पण अशा वेळेस आपण उन्हाळ्याचा फायदा घेऊन 3 प्रकारचे पापड आणि फेण्या करणार आहोत. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण करणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याच्या फेण्या. हा 1 वाटी साबुदाणा आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि त्याची जमेल तेवढी बारीक पावडर आपण करून घेणार आहोत. इथे साबुदाण्याची आपण पावडर करून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर राहिली तरी चालणार आहे. ती आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. म्हणजे 1 वाटी साबुदाणा असेल तर 4 वाट्या आपण पाणी घ्यायचं. हे आता आपण सगळं छान मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्यानंतर अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स आणि 2 टीस्पून एवढी कोथिंबीर घालूया. अर्धा वाटी उकडलेला आणि किसून घेतलेला बटाटा घालून घेऊया. सगळं छान आता आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे भिजत अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपली पुढची रेसिपी आहे तांदळाच्या फेण्या. त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे तांदळाचं पीठ आहे ते तांदळाचं पीठ कसं तयार करतात तर तांदूळ आधी भिजवून घेतात, त्यानंतर ते सुकवतात आणि मग हे पीठ केलं जातं. आपण इथे मोदकाचं पीठ घेऊ शकतो, कारण मोदकाच्या पिठाला ही प्रोसेस ऑलरेडी झालेली असते आणि हे पीठ मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतं. त्याच्यात चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून एवढं जिरं घालायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे 1 वाटी एवढं तांदळाचं पीठ होतं, तर आपण सुरुवातीला 1.5 वाटी पाणी घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला अजून पाणी लागणार आहे. मिक्स करूया. कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचं. आता आपण करणार आहोत बटाट्याचे पापड. त्यासाठी इथे मी 1 वाटी बटाटा उकडून आणि किसून घेतलेला आहे. 1 वाटी आपण साबुदाण्याचं पीठ घालून घेऊया. हे जे साबुदाण्याचं पीठ आहे हे मी रेडीमेड घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण घरी साबुदाणा दळतो तेव्हा ते एवढं बारीक पीठ होत नाही, म्हणून रेडीमेडच घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. साधारण ½ टीस्पून एवढी मिरची पावडर. हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा गोळा तयार करायचा आहे. ह्याच्यात आपण पाणी बिलकुल घालणार नाही आहोत. आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता अर्धा तास आपण हा बाजूला ठेवून देऊया. बटाट्याच्या पापडाचं पीठ आपण भिजवून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, सगळ्यात आधी आपण जे साबुदाण्याचं पीठ भिजवलेलं होतं ते छान भिजलेलं आहे, तर आपण साबुदाण्याच्या फेण्या तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी गॅस ऑन करते. एकदा आपण छान हे मिक्स करून घेऊया, कारण जे साबुदाण्याचं पीठ आहे ते तळाशी बसतं. आता हे साबुदाण्याचं जे बॅटर आहे ते आपण पॅनमध्ये ॲड करून घेऊया. आता हे शिजवताना आपण पुन्हा 2 वाट्या एवढं पाणी घातलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. जर ढवळलं नाही तर ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. हे तुम्ही पाहू शकता की हे हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. जर असं वाटलं की आपल्याला थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे तर ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. म्हणजे एकूण 6 वाट्या पाणी आपल्याला लागलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे आणि त्याला शायनिंगसुद्धा आलेली आहे. साबुदाण्याचं जे पीठ होतं हे छानपैकी शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता थोडं थोडं पीठ घेऊन आपण ह्याच्या फेण्या घालून घेणार आहोत. थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे. ज्या आकाराच्या आपल्याला फेण्या हव्यात त्या आकाराच्या आपण फेण्या करून घ्यायच्या. इथे मी तुम्हाला सिलिकॉन शीट आणि फूड ग्रेड प्लास्टिक दोन्हीवर या फेण्या घालून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जर प्लास्टिक अवॉइड करायचं असेल तर तुम्ही सिलिकॉन शीटचा वापर करू शकता. आता मी काय करणार आहे, ह्या ज्या फेण्या आहेत त्या आपल्याला 1 अख्खा दिवस पंख्याखाली वाळवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि 1च तास ह्या आपल्याला उन्हात ठेवायच्या आहेत. आपल्या साबुदाण्याच्या फेण्या घालून झालेल्या आहेत. आता आपण तांदळाच्या फेण्या करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि जे आपण बॅटर मगाशी तयार केलेलं होतं तांदळाचं ते आता आपण बघूया. ते आपण छान ढवळून घेणार आहोत. आता इथे ही एक डिश घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपलं हे जे 1 चमचा बॅटर आपण इथून घेणार आहोत
आणि ते असं मधोमध आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता ही जी प्लेट आहे ती अशी फिरवून आपल्याला ही फेणी गोल अशी तयार करून घ्यायची आहे आणि हे जे उकळतं पाणी आहे त्याच्यावर आपल्याला ही प्लेट उपडी करायची. इथे एका ताटात आपण पाणी घेतलेलं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. आता ही जी फेणी आपण ठेवली होती ती बघूया. ही छान शिजलेली आहे. आता ही जी प्लेट आहे ती आपण पाण्यात घालून घेऊया. ही प्लेट पूर्णपणे पाण्यात बुडली पाहिजे. तोपर्यंत आपण काय करूया, दुसरी फेणी घालून घेऊया. इथे आता थोडीशी अशी जाडसर सुई घेतलेली आहे. तुम्ही टूथपिकचा सुद्धा वापर करू शकता. तर आता ही सुई आपल्याला इथे घालून ही फेणी सोडवून घ्यायची आहे. हलक्या हाताने हे काम करायचं आहे आपल्याला. चारही बाजूनी ही आपल्याला फेणी सोडवून घ्यायची आहे. आता हाताने आपण ही उचलायची आहे आणि अशा प्रकारे वाळत घालायची. आता ही जी प्लेट आहे ती पाण्यातनं काढून आपल्याला अगदी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच त्याच्यावर दुसरी फेणी घालायची. आणि आता दुसरी ही जी फेणी आपण इथे करत ठेवली होती ती काढून पाण्यात सोडायची. अशा प्रकारे आपण सगळ्या फेण्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जर जास्त प्रमाणात फेण्या करायच्या असतील तर हे पाणी गरम झालं असेल तर आपण ते पुन्हा बदलून घ्यायचे. आपल्या तांदळाच्या फेण्या करून झालेल्या आहेत. त्या आपण सुकायला सुद्धा ठेवलेल्या आहेत. ह्या ज्या तांदळाच्या फेण्या आहेत त्या आपल्याला एक पूर्ण दिवस पंख्याखाली वाळवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि 1 ते 2 तास फक्त उन्हात वाळवायच्या आहेत. तर आपण जे आता बटाट्याचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते घेऊया. ते आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. इथे आता थोडंसं तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला छान मळून घ्यायचे. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला आता पुन्हा हे छान मळून घ्यायचे आणि ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आता हा गोळा घोळवून घ्यायचा आहे आणि आपण आता पापड लाटून घेणार आहोत. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं तरच हा पापड छान लाटता येईल. आता हा पापड आपला तयार झालेला आहे. हा तुम्ही असा सुद्धा ठेवू शकता किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने ह्याला गोल कापून सुद्धा घेऊ शकता. बाजूचा जो भाग आहे तो काढून टाकायचा म्हणजे पापड एका साईजचे होतात. आपले बटाट्याचे पापड सुद्धा तयार आहेत. हे पापड आपल्याला पंख्याखालीच वाळवायचे आहेत. एक पूर्ण दिवस आपण हे पंख्याखाली वाळवू शकतो. जर आवश्यकता वाटली तर अगदी कवळ्या उन्हात अर्धा तास आपण हे वाळवू शकतो. तर अशा प्रकारे आपण आज केलेले सगळे पापड आणि फेण्या आपण वाळवून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या फेण्या आणि पापड तयार आहेत. ते आपण सुकवायला ठेवलेले आहेत. इथे मी ह्या आधीच सुकवून घेतलेल्या आहेत. तर त्या आपण आता तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आपण ह्या फेण्या आणि पापड आता तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपले 3 प्रकारचे पापड आणि फेण्या तयार आहेत. अगदी सोप्या आहेत. तुम्हाला घरी करता येणार आहेत. तर ह्या उन्हाळ्यात तुम्हाला ह्या पापड आणि फेण्या घरी करून बघायच्या आहेत. खाऊन सुद्धा पाहिजे आहेत आणि कशा झाल्यात ते आम्हाला कळवायला मात्र विसरायचं नाही आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.